पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर काश्मीरमधील सर्व बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्यात। जागोजागी मोठ्या प्रमाणात सुरक्षा कर्मचारी सुद्धा तैनात करण्यात आलेत। दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संयुक्त शोध मोहीम सुद्धा सुरू करण्यात आली आहे। तर आपण ही दृश्य पाहतोय। दहशतवाद्यांचा सध्या शोध घेतला जातोय, त्यासाठी शोध मोहीम राबवली जाते। दहशतवादी कुठे लपलेले आहेत का या संदर्भातला शोध आता सुरक्षा दलाचे जवान घेत आहेत। काल दहशतवादी हल्ला पहलगाममध्ये झालेला होता आणि यामध्ये काही पर्यटकांचा मृत्यू झालेला होता आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता सुरक्षा दलाने शोध मोहीम राबवायला सुरुवात केली आहे। तर काश्मीरमधील बाजारपेठा आज बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या हल्ल्यानंतर कडेकोट सुरक्षा व्यवस्था सुद्धा ठेवण्यात आली आहे। आणि तसंच ज्या ठिकाणी हल्ला झाला होता त्या ठिकाणी त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सध्या दहशतवाद्यांचा शोध सुरक्षा दलाकडून घेतला जातोय।